यानंतर मान्सूनच्या संदर्भातले एक ब्रेकिंग बातमी आहे, ते बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित असा मान्सून आज अखेर केरळ दाखल होईल अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तत्पूर्वी मान्सून दाखल होत असतानाच राज्यातील बहुतांश ठिकाणी मान्सूनपूर्व पावसाच्या सरी कोसळतील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. आपण बघतोय मान्सून आज अखेर केरळमध्ये दाखल होईल अशी शक्यता भारतीय हवामान विभागानं वर्तवलेली आहे. तत्पूर्वी मान्सून दाखल होत असतानाच राज्यातील बहुतांश ठिकाणी मान्सूनपूर्व पावसानं सुद्धा हजेरी लावली आहे. आता जी सगळ्यात महत्वाची बातमी आहे, तिरुवनंतपुरममध्ये 4 जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज सुद्धा व्यक्त करण्यात आलेला आहे. आता जी सगळ्यात महत्वाची बातमी आपण बघितलं तर मुंबईमध्ये सुद्धा पावसाचा शिडकाव सकाळपासून सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या क्षणाची एक महत्वाची बातमी आपण पाहतोय, येत्या काही तासांमध्येच केरळमध्ये मान्सून दाखल होणार आहे. एक मोठा दिलासा सर्व देशवासियांना, कारण प्रत्येक जणालाच खरं तर आता मान्सूनची प्रतीक्षा आहे. खास करून शेतकरी राजा जो आहे तो चातकासारखी खरं तर पावसाची वाट पाहतोय, आणि त्यामुळे निश्चितच येत्या काही तासांमध्ये केरळमध्ये मान्सून दाखल होणार आहे. ही मोठी सकारात्मक बातमी म्हणावं लागेल. हवामान खात्याने अंदाज वर्तवलाय, आजपासून केरळमध्ये मान्सून दाखल होतोय. तर तिरुवनंतपुरममध्ये 4 जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज देखील या ठिकाणी वर्तवण्यात आला आहे.